मला पण बॅक कर बघायचं आहे. आता मी तुम्हाला माझं घर दाखवते, गावचं आईकडचं. हे बाकडा आहे, त्याला बाकडा बोलतात गावच्या ठिकाणी. म्हणजे आपण मुंबईला कसा सोपा बोलतो तसा बाकडा आहे, पूर्वीचा आहे. ह्याला खूप वर्ष झालेली आहे. त्याच्यात म्हणजे 2 पिढ्या गेलेल्या आहे. त्याच्यावर सर्व आम्ही गावाला आलो की सर्व आई वडील वगैरे आम्ही सर्व माणसं बहिणी वगैरे आम्ही ती या सोप्यावर बसायची. आता खूप पुराणा झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरं दाखवते. ते कोंबड्याची गूड आहे. ही इथे कोंबडी ठेवायची आम्ही, तेव्हा भरपूर कोंबडी असायची. हे कोंबड्यासाठी बनवलेलं आहे ते जाळीवालं. आता कोंबडी बाहेर सोडलेली आहेत ना, मी तुम्हाला दाखवते नंतर कोंबडी पण. हा इथे खाली गोठा आहे, तो आमचा गोठा आहे. त्या गोठ्यामध्ये बैल वगैरे असतात. आता म्हणजे तिथे कोण वावर नाही ना आमचं जास्त, तिथे म्हणजे आता ते बंद ठेवलेलं आहे. आता खूप वर्ष झाली ना. आता इथे हे संडास आहे. आणि इथून आहे ना, इथून खालून वरती येताना आता माझ्या मुलाला ती कोंबडी चावलेली आहे. इथून तो वरती येत होता गोठ्यातून. तिथे मी तुम्हाला स्टोरीमध्ये सांगितलं आहे ना की माझ्या मुलाला कोंबडी चावली, हे इथून कोंबडी चावलेली आहे. आता मी तुम्हाला पहिलं माझं घर दाखवते पुराणं. हे आता माझं घर आहे पुराणं आईचं. इथून वरती जायचं, असं वरती करायला असं पायऱ्या आहे. इथे झाड आहे. ही अननसची झाडं आहेत मोठी. ही अननसची झाडं आहेत, म्हणजे तेव्हा लहान होती तेव्हा लावलेली. आता यांना म्हणजे अननस यायला लागलेत आहे. आणि हे म्हणजे छोटासा बाथरूम आहे. म्हणजे हात वगैरे धुवायला लागतो ना बाहेरून आल्यावर, पाय धुवायला, त्याच्यासाठी हे बाथरूम छोटासा गावचा बनवलेला आहे. ही झाड आहे सगळे, अंगर आहे आमचं. हे झाड आहे, हे तुळशी आहे. ही आमची म्हणजे सर्वात चांगली म्हणजे मोठी अशी तुळस आहे. ही कोंबडी आहे, पिल्लं अशीच पिल्लं होती. ती माझ्या मुलाला अशी कोंबडी चावलेली. ही पिल्लं आहे आणि कोंबडी आहे. आता मी तुम्हाला माझं आईचं घर जुनं दाखवते, म्हणजे माझ्या माहेरचं घर. हा समोरचा दरवाजा आहे, म्हणजे बाहेर अंगणातून घरात यायचा. ही आमची म्हणजे ओटी आहे, म्हणजे चौतारा आहे देवाचा आहे. इथे म्हणजे आमच्या ओटीवर आहे ना मानाचं घर आहे आमचं. आणि इथे कसं फोटोनाट आमच्या ह्या जागेवर चालत नाही. साधा रॉकेलचा हात सुद्धा आमच्या म्हणजे घरामध्ये आईच्या चालत नाही. आता मी तुम्हाला आमचं देवाचं घर दाखवते. हे आमचं देवाचं घर आहे. हे आमचे म्हणजे नारळाच्या रूपाने देव ठेवलेले आहे. ठिकाण देव, महापुरुष हे असे देव आहेत ठेवलेले. आणि हा आमचा म्हणजे घरची आमची कुलदैवत, म्हणजे माहेरची माझ्या ही कुलदैवत. हा देवर आहे मंदिर. आणि हे इथे आहे ना, हा साण्यामध्ये जो नारळ ठेवला आहे ना, हा म्हणजे आपले बाया असतात ना, साती आसरा बोलतात, त्यांचा हा नारळ ठेवलेला आहे पूर्वीपासून. ही अशी देवाची खोली स्पेशल आहे. आता मी तुम्हाला माझं म्हणजे माझ्या आईचं किचन दाखवते. हे असं आमचा जेवणाचा स्पेशल रूम होता इथे. याला खूप वर्ष म्हणजे झालेत या घराला, म्हणजे 60-65 वर्ष या घराला आमच्या झालेली आहे. आणि आमचं जुनं घर म्हणून मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आम्ही जेव्हा होतो ना इथे, त्या टायमाला आमचं घर हे चांगलं होतं. आणि आता हे जुनं झालंय, नवीन बांधायचं आहे. हे भांडी बिंडी सर्व ही पुराणी आहेत. ही आमची चूळ आहे. या चुलीवर आम्ही सर्व जेवण करायची. हे तवा पण आमचा पूर्वीचाच आहे. हा लोखंडी तवा आहे. हे पाणी तापवायचा टोप आहे. हे आपण पूर्वीचा आहे, म्हणजे जेव्हा मी होती ना त्यापासूनचा हा टोप आहे. ही तांब्या पितळेची भांडी आहेत, अशी म्हणजे भरपूर भांडी आहे. ती आता कशी जिकडे तिकडे ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ती आता तुम्हाला म्हणजे कसं दाखवू शकत नाही. हे आम्ही भांड्यांनी डोक्यावरून 3-3, 4-4 हांडे एकावर एक घेऊन पाणी भरायचे घाटी डोंगराने.
हे मोठं तपेल आहे, हे आमचं पाण्याचं पूर्वीचा होता, हे तांब्याचं आहे मोठा. हे इथून म्हणजे सगळं असं बाहेर म्हणजे भांडी घासायला पाणी म्हणजे असं इथून बाहेर असं आंघोळी बिंगोळीची अशी पूर्वी जागा होती. हे असं आहे. ह्याच्या खाली आता दुसरं म्हणजे दुसरा रूम काढलेला आहे. हे असे म्हणजे गावाला कसं बाथरूम असतो ना छोटासा, तो म्हणजे असा केलेला आहे. आता घर बनवल्यावर सगळं बाथरूम वगैरे रेडी करणार आहे. हे म्हणजे पुराण आहे. आणि आता कसं इथे कोण राहत नाही ना जास्त, त्याच्यामुळे हे असं घर आमचं जुनं झालेलं आहे. भावंड होतो ना, 8 भावंडांनी आमचं घर कसं म्हणजे चांगलं लकलकीत असायचं चकाचक. जेव्हा आम्ही ते 8 भावंड होतो ना, तेव्हाचीच म्हणजे पूर्वीची भांडी बिंडी आहे सगळी. हे टोपवायचे असे आहे. हे सगळे कसे एकदम आता जुने झालेत आहेत. हा माझ्या आईचा फोटो आहे आणि हे माझ्या वडिलांचा फोटो आहे. कसे वारलेत, आई माझी वारून कशी 5-6 वर्ष झाली आहेत. वडील माझे म्हणजे पहिलेच वारले होते. हा माझा मोठा भाऊ आहे, तो पण आता नाही आहे. आणि हे कशी संतोषी मातेचा उपवास माझी आई करायची पूर्वीपासून. हा संतोषी मातेचा फोटो इथे लावलेलाच आहे. आणि आता त्यासाठी हा रोज तांब्या भरतात. आणि हे बघा त्याला असं दरवर्षी असं झाड येतो नारळाला. म्हणजे पूर्वीपासून ही प्रथा आमच्या घरात ही अशी नेहमी चालू असते. आता मी तुम्हाला माझं सगळं घर दाखवलं. हा माझा भाऊ आहे, हा पण मुंबईलाच राहतो. म्हणजे इथे घरामध्ये कोणीच राहत नाही, त्याच्यामुळे हा असं घर आमचं असं झालेलं आहे. आणि आता तो नवीन बनवायचा आहे. आणि हा याचा मुलगा आहे, हा भावाचा हा मुलगा आहे. आम्ही कसं हुरूस होता ना बाबर शेकाचा, त्याच्यासाठी आम्ही सर्व मुंबईवरून इथे आलेली आहे. आता माझा दुसरा भाव दाखवते. अजून कोण? हा माझा भाचा आहे, माझ्या पाठच्या भावाचा मुलगा शुभम कीर. आणि तो वर ढोपरान येत होतो वरना व खालना वर येत होता. ते कोंबडी काय वाटला माझ्या पिला का काय पकडू कोण येतात, जी झापड घातली आणि त्याच्यावरनं तो 2 वर्ष गावचं नाव नाही काढलं त्याला. ऐकला की फोनवर तू तुझी कोंबडी आहे का सांग. आता मी तुम्हाला दाखवते. ही अशी आमच्या घराची अशी वरती चढण आहे. मी तुम्हाला स्टोरीमध्ये सांगितलंय ना, म्हणजे हे चढणमध्ये ते तिकडे वरती आंब्याचं झाड आहे. आणि त्या आंब्याच्या झाडाखाली माझा मुलगा गेलेला होता आंबे कवळायला. तिथून आंब्याची पिशवी उचलत नाही म्हणून रडतो ना, ते मी सांगितलंय ना. ती ही अशी वरती चढण होती आणि तिकडे त्या गडग्याजवळ तर माझा मुलगा रडत होता. हे कोंबड्याचं गूड आहे. आता मी तुम्हाला दाखवते. आमचं जेवण वगैरे झालं ना आणि भात बीत उरला ना भरपूर, म्हणजे खूप आमच्याकडे जेवण राहायचं पूर्वी. हे असं कोंबड्या ना असं वाडगा भरून भात असं ठेवायचं आणि मग कोंबडी मग इथे येऊन खातात दिवसभरात. हे असं बाहेरून आल्यावर आहे ना, आणि बाहेरून कुठून आलो ना मग इथे या दगडावर हातपाय धुवून आम्ही घरात जायची. याचे दगड आहे तिथे, म्हणजे आपली मोरी, गावची मोरी, त्याच्यामध्ये हातपाय धुवून आहे ना आम्ही मग घरात जायची. आता घरामध्ये कोण नाही, आता आम्ही लॉक मारून आता परत आम्ही मुंबईला निघालो. बाई लागला का? लोक नाही लागत. हे ह्यांच्यामध्येच येईल ती. हा चांगली आहे. रोज वेट लोक करायला जा तू साय जा.
हा माझा भाव आहे, चुलत भाऊ आहे. हा सगळा इकडे गावची सगळी घरादाराची आमची देखभाल करतो. आणि माझी वहिनी आहे म्हणजे त्याची मिसेस आहे. त्याला 2 मुलं आहे, ती पण चांगली आहे, शिकलेली वगैरे आहे. आणि एक असं वेगळं घर आहे. आता मुंबईला चाललो आम्ही. तर आता हा भाऊ माझा आता सर्व घराची देखभाल करणार आहे इथे. चालू व्हिडिओ आहे ना. टाकलं तिकडे आला नाही शेरी.